धारगळ वाठारांतल्या रस्त्याक कुशीक पायप घालतना शेवाळ्यान उदकाची पायपलायन फुटली। ताका लागून हजारांनी लिटर उदक व्हांवून फुकट गेले। पयलींच पेडण्या म्हालांत लोक उदका खातीर वळवळे काडटात आनी हाचेर सगळ्यांनी दुर्लक्ष केलां। फाटले 5 दीस जाले पेडण्या वाठारांत लायट नाशिल्ल्या कारणान उदकाचो खूब आसा आनी हजारांनी लिटर उदक फुकट वयता। हाचेर सरकारान तशेंच भौशीक बांदकाम खात्यान लक्ष दिवचें आनी फुटिल्ली उदकाची पायपलायन बेगोबेग दुरुस्त करची अशी मागणी थळाव्या लोकांनी केल्या। इथं हा MRD रस्ता आणि इथं हनाटी म्हणून धारगळ पंचायत क्षेत्रातील हनाटी जो वाडा आहे, या वाड्यावर आज वाहिनी घालताना पाईपलाईन घालताना JCBच्या द्वारे हे पाईपलाईन फोडली आणि जेणेकरून आता हजारो लिटर पाणी या ठिकाणी आता वाया जात आहे आणि याच्यावर कुणाचंही नियंत्रण नाही। इथं जे कामगार JCBचा वापर करणारे आणि JCB चालवणारे त्यांनाही याबाबत ते अनभिन्न आहेत। ते सांगतात हे काम सार्वजनिक बांधकाम PWD खात्याचं असून WRDचं खात्याशी त्यांचं देणं घेणं काही नाही आणि ते अनभिन्न असल्या कारणाने JCBचा जो चालक आहे त्यांनी ही पाईपलाईन फोडून आता हजारो लिटर पाणी वाया जात आहे। गेले 4 दिवस पेडणे तालुक्याला आणि संपूर्ण पेडणे मतदारसंघात पाण्याची टंचाई, वीज पुरवठा खंडित झाल्या कारणाने पाण्याची टंचाई भासत आहे। लोक टावो फोडतात आणि हे हजारो लिटर पाणी आज इथं वाया जात आहे। यावर सरकारने त्वरित आणि संबंधित खात्याने लक्ष देऊन ही जी वाहिनी फुटलेली आहे ती त्वरित दुरुस्ती करावी अशी मी मागणी करत आहे।